आरोग्यमंत्र्यांनी केलेला दावा खोटा असल्याची टीका सागर नाणोस्कर यांनी केली आहे. सर्वप्रथम सांगायचं तर सिंधुदुर्गमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करूया. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजची आरोग्य व्यवस्था ही खोळंबलेली आहे. कारण प्रत्येक उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा आपलं जिल्हा रुग्णालय पण असेल, या सर्व रुग्णालयामध्ये जी भरती आहे ती होतच नाही आहे. डॉक्टरांची भरती असेल ही कमतरता भासत आहे. त्यामुळे जे रुग्ण आहेत त्यांची खरोखरच हेळसांड होत आहे आणि त्यांना गोवासारख्या शेजारी राज्यावर अवलंबून राहावं लागत आहे. आणि जर आपले आरोग्यमंत्री जर अशा वल्गना जर करत असतील किंवा अशा सांगत असतील की आरोग्य व्यवस्था सुस्थीत आहे, पण ते 100% खोटं आहे. आणि त्यांना म्हणजे हे असं का बोलतात? कारण त्यांनी जिल्हावार आपलं येणं किंवा जाऊन जर बघितलं असेल तर खरोखरच खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या जिल्ह्यात पण हीच परिस्थिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आरोग्याची व्यवस्था एकदम विस्कळीत झालेली आहे. आणि मागच्या सरकारने जे आपल्या जिल्ह्यासाठी महाविद्यालय आरोग्य महाविद्यालय जे स्थापन करण्यासाठी जो पुढाकार घेतलेला त्याचं पण कुठपर्यंत आलंय, काय झालंय याचं पण काही लक्ष आता तो सरकार घेत नाहीये. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात बरेचसे तक्रारी हे आरोग्याच्या बाबतीत वारंवार येत आहेत. आजची परिस्थिती बघितली तर 5 ते 6 मंत्रीच आपल्या जिल्ह्यातील आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की जिल्ह्यातील मंत्री असून पण आपली आरोग्य व्यवस्था इतकी खालावलेली आहे हे तर नक्कीच आहे. स्थानिक आमदार आपले दीपक केसरकर असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब असतील किंवा स्थानिक आमदार असतील, यांच्या माध्यमातून जर तिथे त्यांचं आता बघायला गेलं तर महाराष्ट्रातही सरकार त्यांचंच आहे आणि केंद्रातही सरकार त्यांचं आहे. आणि ही परिस्थिती जर असेल तर ते हे पूर्णपणे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यांनी जर लक्ष नाही घातला तर स्थानिक लोकांकडनं आवाज उठवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि त्यासाठी प्रत्येक सर्वपक्षीय लोकांनी यासाठी पुढाकार घ्यावा असं मला तरी वाटतंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.